अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। गेली 10 ते 15 वर्ष मी आचरा गावात काम करत आहे। यापुढेही गाव समृद्धीकडे नेण्यासाठी प्रयत्नशील राहीन, अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे सरपंच पदाचे उमेदवार मंगेश टेमकर यांनी दिली आहे। आज मी 10 ते 15 वर्ष या ग्रामपंचायत क्षेत्रात काम करतो। लोकांच्या गरजा ओळखून लोकांना काय गरज आहे, काय लागतं, काय कुठे रस्ता नाही, काय आहे ते ओळखूनच काम करणं गरजेचं आहे। कारण लोकांचे गरजा हे पूर्णपणे तेवढी सरपंचाची जबाबदारी असते, ते ओळखण्याची आधी ओळखूनच काम करायची माझी पद्धत आहे अशी। आणि मी केलेली विकास कामं हे लोकांनी बघितलेली आहेत की कुठचेही न होणारं काम असं मी माझ्या स्किलप्रमाणे केलेलं आहे। तर ह्याच्यापुढे मी अशीच कामं करत राहील आणि गावचा विकास आणि गाव समृद्धीकडे नेण्यासाठी मी कायम प्रयत्न करत राहील, पण माझं संतोष होतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।